नमस्कार, माझे नाव सार्थक चक्रधर यादव. मी आज तुम्हाला ABCDचे आवाज सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. A चा आवाज ॲ, B चा आवाज ब, C चा आवाज क, D चा आवाज ड, E चा आवाज ए किंवा ई, F चा आवाज फ, G चा आवाज ग किंवा ज, H चा आवाज ह, I चा आवाज ई, J चा आवाज ज, K चा आवाज क, L चा आवाज ल, M चा आवाज म, N चा आवाज न, O चा आवाज अ, P चा आवाज प, Q चा आवाज क्व, R चा आवाज र, S चा आवाज स, T चा आवाज ट, U चा आवाज अ, V चा आवाज व, W चा आवाज व, X चा आवाज एक्स, Y चा आवाज य, Z चा आवाज झ. धन्यवाद.